नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवार देऊळमक्कीच्या शिरवे ग्रामाची सुप्रसिद्ध श्री सिद्धरामेश्वर देवाली जात्रा मोठ्या उमेदीन झाली. कारवार तालुक्याच्या देऊळमक्की ग्रामपंचायत व्याप्तीच्या शिरवे ग्रामात जावच्या सुप्रसिद्ध श्री सिद्धरामेश्वर आणि श्री बसवेश्वर श्रद्धास्थानाचे केंद्रबिंदू आशिल्ल्या जात्रेचे महोत्सवाक मोठ्या उमेदीन आणि भक्तिभावान सादर झाले. या जात्रेक अमदळी गांवच्या श्री वीरशैव येऊन देवाचे विविध धार्मिक कार्यक्रम करतात. हे पवित्र स्थान म्हणल्यार उळवी क्षेत्रानंतर श्री शरणालय दुसरे पुण्यस्थळ असा अशी म्हणू हरकत ना. या देवाचे कुळावी आणि भक्त सांजेचे देवाली पालखी घुड्यार होडन ठराविक स्थळार दवळन सकाळी शिरवे गुड्याच्या शिखरार आशिल्ल्या नंदीक दीप लावन पूजा करून प्रार्थना करतात. हजारांशी भक्त या गुड्यार वचून देवालय दर्शन घेतात. या देवालया दर्शनासाठी तालुको जिल्लो इतलेच न्ही तर राज परराज्यांतल्यान भक्त हजेरी लायतात. या वर्साक पहिल्याच खेपेक या जाग्यार विद्युत व्यवस्था जाल्ल्यान हो विद्युत संपर्कासाठी पुढाकार घेयिल्ल्या गण्य व्यक्तीक देवस्थान कमिटीतर्फे सन्मान केले. नंतर महादेव नवनाट्य मंडळी कोडार हेमी कन्नड नाटकाचो प्रयोग करून नाट्य रसिकाले मन जिंकले. विनंती करते पलकी भरू दारी ಗಾಡಿ ಸ್ವಲ್ಪ ದೊಡ್ಡದಾಗಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ. ಎರಡನೇ ಲೈನ್ ಬಿಟ್ಕೊಡ್ತೀರಿ. ಒಂದು ಬೇಗ ನಾವು ಮುಂಚೆ ಮೆಹಟಿ ಮಾಡೋಣ ಬಾ. अरबी समुद्रात मच्छीमारी बोट बुडताना इतर बोटीन ओढणं कारवार बंदरार हाडली सुरक्षित. कारवारच्या अरबी समुद्रात कारवारच्या सुमार 30 नॉटिकल मैल गोव्याच्या बेतूल भागात रॉयल ब्ल्यू नावाची मंगळूरची पर्सीन मच्छीमारी बोट समुद्रात बुडता रक्षण केली घटना घडली. मंगळूरच्या इंदाद हेमगेल्या मालकीची ही पर्सीन बोटीक तळाक बुराक जाल्ल्यान उदक घुसू लागले. बोटीर आशिल्ल्या 7 खलाशाक नजरे येयले. ही बातमी समुद्रा लागींच आशिल्ल्या बोटीचेर संदेश दितरीत तेमगेल्या रक्षणाक आसियन ब्ल्यू, सी फ्लवर, सी प्रिन्स, व्हाईट ऑर्बिट, ब्लॅकबेरी, श्री हंटर या नावाच्या बोटीन
तेमगेल्या सहाय्याक येवन बुडची बोटीक राजू बांधून ओढण बोट आणि खलाशाक सुरक्षीत बैतकोल बंदरात हाडले अशी बातमी प्रसार माध्यमांक कळयला. कारवारच्या सदाशिवगड शिवाजी ग्रुपातले 3 राम भक्त अयोध्येत प्रयाण. शिवाजी बॉयसातर्फेन तेमकां शुभेच्छा. कारवार तालुक्याच्या सदाशिवगडावेले शिवाजी ग्रुपातले 3 राम भक्त अयोध्येत जावच्या 22 जानेवारीक श्री राम प्रतिष्ठापना कार्यक्रमाक हजर रावसाटेर बुधवार सांजेर कारवारच्या रेल्वे स्टेशनावयल्यान वयच्या तयारेत आसतना सदाशिवगडच्या शिवाजी बॉयस ह्या समाजसेवा संस्थेच्या पदाधिकाऱ्यान कारवार रेल्वे स्टेशनार तेमकां मेळ्ळन दिलीप गजिनकर, अरविंद माळसेकर आणि नागराज मोकटकर या तिघाक पुष्पहार घालून संस्थे वतीन आणि गावच्या वतीन हो प्रवास सुखकर जावं म्हणून शुभेच्छा व्यक्त केल्यात. छत्रपती शिवाजी महाराज ग्रुपातून आमचे 3 भाव घडावयल्यान अयोध्या वचून आला आसात. आमगेले शिवाजी महाराज तर्फेन आमी तुमकां शुभेच्छा दितात. बरे करून प्रयाण सुखकर जावं आनी अशें देवाचें दर्शन घेवन बरे करून जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.